नमस्कार, रोकटोक पर आपलं स्वागत. प्रेक्षकों, मी डॉक्टर उदय निरगुडकर. गेल्या 1 मार्च पासून देशभरातले 5 लाख सराफा व्यापारी आणि सुमारे 40 लाख सुवर्णकार कारागीर संपावर गेलेले आहेत. कारण यंदाच्या बजेटमध्ये सोन्याच्या दागिन्यांवर 1% उत्पादन शुल्क लावण्याची केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी केलेली घोषणा. खरं तर बजेटमध्ये केलेल्या तरतुदीनुसार सराफांना आता खरेदी केलेल्या सोन्याचा अत्यंत काटेकोरपणे हिशोब ठेवणं बंधनकारक करण्यात आले. सोन्याच्या खरेदीचं पक्क बिल ग्राहकांना देण्याची सक्ती करण्यात आली. त्यामुळे सरकारचा महसूल देखील बुडणार नाही. पण सराफांना यापुढे या धंद्यात जर काही काळबेर करायचं असेल तर त्यामुळे व्यापाऱ्यांचा या निर्णयाला विरोध असल्याचं सांगितलं जातंय. 2012 त्यावेळच्या काँग्रेस सरकारनं देखील असा निर्णय जाहीर केला होता. पण विरोधी पक्षात असलेल्या भाजपनं त्यावेळी कर मागे घेण्याची भूमिका घेतली होती. नरेंद्र मोदींनी तर त्यावेळी या कराला विरोध केला होता, तसं त्यांनी लिहिलं देखील होतं. तत्कालीन भाजपचे अध्यक्ष नितीन गडकरी यांनी देखील सरकारला पत्र लिहून कर रद्द करण्याची विनंती केली होती. सराफांनी त्यावेळी संप केला होता. 3 आठवडे चाललेल्या संपानंतर सरकारनं हा कर रद्द केला. पण यावेळी भाजपचं सरकार अजिबात झुकायला तयार नाही, तर सोने व्यापारी ते देखील मागे हटायला तयार नाहीत. दोन्ही जण आपापल्या भूमिकांवर ठाम आहेत. परिणामी यंदाच्या गुढीपाडव्याच्या सोने खरेदीचा मुहूर्त तर टळलाच, पण आता लगीन सराई सुरू झालेली आहे. पण तरी देखील ज्वेलर्सची दुकानं बंद असल्याचं, लग्नासाठीचं सोनं खरेदी कसं करायचं असा प्रश्न ग्राहकांसमोर पडलाय. या संपामुळं जवळपास 85,000 कोटी रुपयांचा फटका आपल्या अर्थव्यवस्थेला बसला. चीन नंतर भारत ही खरं तर जगातली सर्वात मोठी सोन्याची बाजारपेठ. या संपामुळं दर दिवशी 990 कोटी रुपयांचा तोटा ज्वेलर्सना किंवा आपल्या देशालाच एक प्रकारे सोसावा लागतोय. सोन्या व्यापाऱ्यांच्या या संपाला आता राजकीय वळण देखील लागले. काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी सोने व्यापाऱ्यांच्या या संपाला पाठिंबा देण्यासाठी मंगळवारी म्हणजे उद्या मुंबईत येत आहेत. काँग्रेसचा विरोध नेमका करवाढीला आहे की व्यापाऱ्यांच्या होणाऱ्या छळवणुकीला? खरं तर हा कर सराफांना किंवा सोने व्यापाऱ्यांना द्यावाच लागणार नाहीये. हा अप्रत्यक्ष कर आहे, तो एक प्रकारे ग्राहकाकडूनच वसूल केला जाणार आहे. मग अवघ्या 1% असलेल्या उत्पादन शुल्कासाठी सरकार देखील एवढं का हटून बसलंय? या कराचा बोजा सोने व्यापाऱ्यांवर पडणार नाहीये, मग या कराला त्यांचा एवढा कडून विरोध का? या माध्यमातून पुन्हा एकदा इन्स्पेक्टर राज, लायसन्स राज येईल का, ही व्यापाऱ्यांची भीती कितपत योग्य आहे? 12 कोटी रुपयांपेक्षा जास्त उलाढाल असलेल्या सराफांवरच सोने खरेदीची कागदपत्र आणि हिशोब ठेवण्याचं बंधन घालण्यात आलंय. मग सरसकट सगळ्या सोने व्यापाऱ्यांचा याला विरोध का आहे? मोठे ज्वेलर्स छोट्या ज्वेलर्सना वेठीशी धरतायत का? करवाढ हे व्यापाऱ्यांचं दुखणं आहे की धंद्यात काळबेर करता येणार नाही, हा खरा मुद्दा आहे. एकही भूल कमल का फूल असं व्यापाऱ्यांना आता का वाटतंय? चला यासारख्या असंख्य प्रश्नांचा वेध घेऊयात आजच्या खास रोकटोक कार्यक्रमात. फक्त 1% फक्त 1% या कार्यक्रमात आज आपल्या सोबत आहेत भारतीय जनता पक्षाचे मुख्य प्रवक्ते माधव भंडारी. माधव भंडारी, आपल्या या कार्यक्रमात स्वागत. आपल्या बरोबर आज स्टुडिओमध्ये आहेत अर्थविषयक अभ्यासक, ज्येष्ठ उद्योजक जयराज साळगावकर. जयराज साळगावकर, आपलं या कार्यक्रमात स्वागत. संपूर्ण महाराष्ट्र त्यांना एक उत्तम दर्जाचे अर्थतज्ञ म्हणून ओळखतो. जयराजजी, आपलं स्वागत. आपल्या बरोबर आहेत फतेहचंद रांका हे अध्यक्ष आहेत अबकारी कर विरोधी राष्ट्रीय पातळीवरील कृती समितीचे, ते प्रमुख आहेत. ते देखील या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. फतेहचंदजी, आपलं या कार्यक्रमात स्वागत. आपण जाऊया थेट माधव भंडारी यांच्याकडे. माधव भंडारी, 2012 काँग्रेसच्या सरकारने जेव्हा अशा प्रकारचा कर प्रस्तावित केला होता तेव्हा आपण आपल्या पक्षांनी कडाडून विरोध केला होता. नरेंद्र मोदींनी या संदर्भात काय विधानं केली होती ती आज गेले कित्येक दिवस दाखवली जात आहेत. नितीन गडकरींनी देखील तत्कालीन अर्थमंत्री प्रणव मुखर्जी यांना पत्र लिहून त्यांनी अशी विनंती केली होती की आपण अशा प्रकारची अन्याय तरतूद मागे घ्यावी. त्यानंतर ती मागे देखील घेतली गेलेली होती. पण आज तुमचं सरकार आल्यानंतर घुमजाव करत तुम्ही पुन्हा तीच 1% वाढ सोने व्यापाऱ्यांवर लादलीत. या घुमजावचं कारण काय? माधव भंडारी, पूर्णपणे घुमजाव त्याच्यामध्ये कारण नाही आहे. कारण त्यावेळेला जेव्हा 2012 आम्ही विरोध केला होता तेव्हा समाजातल्या वेगवेगळ्या वर्गांमधून जे
विरोधाचे मुद्दे समोर येत होते ते आम्ही जनतेचे प्रतिनिधी या नात्याने सरकार समोर ठेवले. आज जेव्हा आम्ही हा 1% अबकारी कर लावलेला आहे, उत्पादन शुल्क लावलेला आहे, त्यावेळेला त्याच्यामागचा मुख्य उद्देश हा कर जमा महसूल मिळवण्याबरोबरच काळ्या पैशाबद्दलची जी आमची बांधिलकी आहे त्या काळ्या पैशाच्या विषयामध्ये कठोर पावलं उचलणं, काळ्या पैशाची जी काही चलनवलनातला काळा पैसा आहे तो रोखणं, बाहेर आणणं आणि काळा पैसा निर्माण होण्याला कुठे ना कुठे आळा घालणं हे त्यातले प्रमुख उद्देश आहेत. आणि त्यामुळे आमच्या सरकारने यावेळेला ठाम भूमिका घेतलेली आहे की या विषयावरती ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही निश्चितच मोकळ्या मनाने चर्चा करतो. 3 जणांची समिती नेमली आहे, त्या समितीच्या माध्यमातून काही ना काही मार्ग निघावा हा प्रयत्न आपला चालू आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की हे जे बडे सोने वापरणारे लोक आहेत ज्यांनी देशातल्या सगळ्या लहान मोठ्या सुवर्णकारांना वेठीला धरलेलं आहे ते हळूहळू या आमच्या मताशी सहमत होतील. आपण 3 महत्त्वाचे मुद्दे मांडलेत माधवराव. एक म्हणजे काळ्या पैशाची आपली काळ्या पैशाच्या निर्मूलनाची आपली बांधिलकी आहे आणि काळा पैसा निर्माण होण्याचा स्रोत जे आहे त्याला आळा घालण्याकरता आपण कटिबद्ध आहात. चर्चा करतोय, मार्ग निघेला असा आशावाद आपण व्यक्त केलाय. जरी 1.25 महिना आणि या अर्थव्यवस्थेचं 85,000 कोटी रुपयांचं आणि दिवसाला 990 कोटी रुपयाचं नुकसान होत आहे तरी देखील अजून आपण म्हणताय की आम्ही चर्चा करतोय, 3 सदस्यीय समिती आहे तो मार्ग काढते आणि मोठ्या व्यापाऱ्यांनी लहान व्यापाऱ्यांना वेठीला धरलेलं आहे. चला या 3 प्रश्नांवर फतेहचंद रांका काय म्हणतात ते पाहूया. फतेहचंद रांका हे अत्यंत नामांकित असे सोने व्यापारी आहेत आणि गेले अनेक वर्ष ते या व्यवसायात आहेत. फतेहचंदजी, मुळात हा व्यवसाय आणि काळा पैसा यांचं नातं आता सरकारी जो पक्ष आहे भाजप त्याच्या प्रवक्त्यांनी देखील आत्ता इथं स्पष्ट केलं की काळ्या पैशाच्या निर्मूलनासाठी आणि त्याचा स्रोत थांबवण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. म्हणजे याचा अर्थ आपल्या व्यवसायामध्ये सर पांढऱ्या इतकीच काळ्या पैशाची उलाढाल होते. फतेहचंदजी, सर आत्ता जे माधव भंडारींनी जे स्टेटमेंट केलेलं आहे ते अत्यंत साफ चुकीचं आहे आणि कुठलाही स्टडी न करता केलेलं आहे. एक जे आत्ता जे 2012 सुद्धा आम्ही केला होता, कारण 27 वर्ष गोल्ड कंट्रोलमध्ये आम्ही या एक्साईज डिपार्टमेंटचा छळ सहन केलेला आहे. आणि आत्ता परत जेव्हा 2005 सुद्धा मागे घेतला, 2012 मागे घेतला आणि 3 वर्षात असं काही घडलेलं नाही. पण आत्ता जे म्हणतायत की या धंद्यातनं काळा पैसा निर्माण होतो, अजून माधव भंडारींना मला विचारायचं आहे की सोनं आयात फक्त भारतात 1 टनही सोनं किंवा 1 किलोही सोनं तयार होत नाही, हे परदेशात येतं, त्याच्यावर 10% कस्टम ड्युटी आहे. म्हणजे किलोला जवळजवळ 30,000 रुपये ड्युटी आहे, ती भरून येते. जेव्हा बँक 27 बँकांना आहे, 27 बँक जेव्हा आम्हाला विकते त्याच्यावर 1.2 हा व्हॅट लावतो आणि आम्ही त्याला चेकनी किंवा RTSनी किंवा ड्राफ्टनी पेमेंट करतो आणि त्या बाजारात आल्यानंतर त्याचं दागिन्यात रूपांतर होतं. दागिन्याला मजुरी लागते, आज 4,000 ते 7,000 रुपये तोळा मजुरी जाते. दागिने हे गृहिणी वापरते जास्ती करणं. मग हा जो सरकारकडे पैसा जो चेकनी जातो हा काळा पैसा आला कुठनं? ड्युटी भरून आले तर आला कुठनं? सगळा 1 नंबरमधनं जातो आहे. आणि यांचं म्हणणं की काळा पैसा आम्ही नियंत्रण आणणार आहे. या आम्ही जेव्हा दागिने विकतो आमची जी जर आपण इन्कम टॅक्सचे रिटर्न जर पाहिले तर आम्हाला 4 ते 5% नफा आहे. मग काळा पैसा धंद्यातनं निर्माण झाला कुठे? हे केवळ एक लोकांची दिशाभूल करायचा प्रयत्न चाललेला आहे. आणि हेच आपले आजचे पंतप्रधान नरेंद्र मोदींची संपूर्ण व्हिडिओ आज भारतभर फिरते. त्यांनी क्लिअर सांगितलं होतं हे जनमताशी संबंधित आहे, सोन्यावर कर लावू नये. 1968 साली 109 आत्महत्या झाल्या होत्या कारागिरांच्या आणि आजही आत्ता जवळजवळ 13 आत्महत्या भारतभर या 42 दिवसात झालेल्या आहेत. हे एक लक्षात ठेवा की आमच्याकडे जे गिरायक येतं त्याचा पैसा काळा आहे का गोरा आम्हाला काय माहिती.
आज इन्कम टॅक्स आहे, सेल टॅक्स डिपार्टमेंट आहे, आज ईडी आहे. इतके डिपार्टमेंट तुम्ही हजारो लाखो आज सेवक ठेवलेले आहेत. त्यांचं काम आहे काळा पैसा शोधण्याचं. आणि हे सगळ्यांना माहिती आहे की काळा पैसा कुठे आहे. आजपर्यंत मला एकही व्यापारी दाखवा की त्याच्याकडे रेट टाकल्यानंतर काळा पैसा मोठ्या प्रमाणात सापडलाय. हे सगळं एक आमच्यावर खापर फोडतायत, ते साफ चुकीचं आहे. मग जर काळ्या पैशाबद्दल बोलतात तर 2012 आम्हाला सपोर्ट का केला होता. आता दुसरी गोष्ट, हे मोठे व्यापारी छोट्या व्यापाऱ्यांना वेटीस धरतायत. एक माधव भंडारींना सांगतो की चुकीचं विधान करताय. मोठे व्यापारी कोणालाही धरत नाही. मोठे व्यापारी आज कायद्याच्या ह्याच्यामध्ये संपूर्ण ऑर्गनाइज सेक्टरमध्ये काम करतायत. आज जो वर्ग आहे त्यांनी 1967 ते 1990 पर्यंत जे त्रास संधले म्हणून आज छोटे व्यापारींना भीती आहे की इन्स्पेक्टर राज येणार, आमच्या घरी येणार, आम्हाला छळणार आणि त्याच्यात भ्रष्टाचार वाढणार. आणि म्हणून आज त्यांना समजा जरी लागत नसेल तरी ते दुकान आम्हाला उघडू देत नाही. ते स्वतःहून पुढे आलेले आहेत. कारागिरांच्याकडे तुम्ही इन्क्वायरीला जाणार, तुम्ही म्हणतायत फक्त कागदपत्रावर म्हणताय, परंतु याच्यामध्ये तुम्ही कुठलेही आजपर्यंत सरकारी जे अधिकारी आहेत ते सांगतात ते कागदपत्रावर आम्ही आमच्या पद्धती करणार. से आज आमचा ट्रेडिंग आहे, ट्रेडिंगला एक्साइज लागणार कसा? तुम्ही मॅन्युफॅक्चरिंगची काही फॅक्टरी नाही आहे. आम्ही जे आज धंदा करतोय जे ट्रेडिंगवर करतोय, हँडीक्राफ्ट म्हणून सरकार डिक्लेअर करते आणि हँडीक्राफ्टवर जर एक्साइज ड्युटी लावताय, आमचा ड्युटीला किंवा कराला विरोध नाही. हे अजूनही सांगतो की जी आज दिशाभूल करतायत माधव भंडारींनाही माहिती आहे, आमची कराला बिलकुल विरोध नाही. ऑन द कॉन्ट्री, आम्ही केंद्र सरकारला सांगितलंय तुम्ही सेंट्रल व्हॅट लावा, तुम्ही 1% 2% लावा, आम्ही द्यायला तयार आहोत. परंतु आज या कराच्या नावाने सेंट्रल एक्साइजचा जो चुकीचा एक जाचक कायदा त्यामध्ये ओढले गेल्यामुळे याच्यामध्ये सगळे व्यापारी त्रस्त आहेत. आणि या कायद्याने जर करायला लागलं तर मला एक सांगा की प्रत्येक दागिन्याला इन्व्हेंटरी कशी ठेवणार? नग वाईज आमच्याकडे आत्तापर्यंत इन्कम टॅक्स किंवा व्हॅट डिपार्टमेंटमध्ये वजनावर स्टॉक आहे. तुम्ही इन्व्हेंटरी ठेवा, त्यानंतर ट्रेडिंग स्टॉक वेगळा ठेवा, मॅन्युफॅक्चरिंग स्टॉक वेगळा ठेवा, रिपेरिंगचं आलं की त्याला तुम्ही वेगळा ठेवा. याच्यामध्ये सेक्शन 12A प्रमाणे 12 प्रकारचे रजिस्टर ठेवायचे. आम्ही धंदा करायचं की हे रजिस्टर भरत बसायचे. त्याचप्रमाणे प्रत्येक माल हा जर गेला बाहेर चलन करा. पर आज होलसेल व्यापारी, आज प्रत्येक व्यापाऱ्यांकडे छोट्या व्यापाऱ्यांकडे माल घेऊन जातात. त्यांना माल घेऊन जायचा तर म्हणजे ड्युटी पेड करून घेऊन जा. हे कुठला कायदा? हे संपूर्ण जाचक आणि जुलमी कायद्याच्या प्रोव्हिजन मुळे आज आम्ही विरोध करतोय. आम्ही कराला विरोध करत नाही. काळा पैसा आमच्या धंद्यात निर्माण होत नाही. तुम्ही तुमचे मुद्दे सगळे मांडले आहेत आणि माधवरावांकडे आपण त्याची उत्तरं घेऊ. पण माधवरावांकडे जाण्यापूर्वी एक छोटासा प्रश्न आपल्याला असा आहे की आपली युनिटी आहे असं म्हणता खरोखरच 100% सुवर्ण व्यापारी आत्ता संपात सहभागी आहेत का? असं असेल तर माझी जी माहिती आहे की कल्याण ज्वेलर्स, तनिष्क असे मोठे मोठे ब्रँड आपल्यापासून फुटून त्यांनी आपापली दुकानं चालू केलेली आहेत. जवळपास 50% सुवर्णकार दुकानं आत्ता चालू केलेली आहेत. बाकीच्यांना चालू करायचे आहेत, फक्त संघटित दहशतीमुळे ते चालू करत नाही आहेत. माझं म्हणणं खरं की खोटं? फतेहजनजी सत्य काय सांगा. हे आपलं म्हणणं 100% चुकीचं आहे, खोटं आहे असं मी म्हणेन. कारण कल्याण, मलबार, जॉय अलुकास ही दुकानं किती आणि यांना हे मॅन्युफॅक्चर नाही आहेत. हे सगळे परचेस करून विकणार आहेत. हे यांना मॅन्युफॅक्चरमध्ये काय लागणार? कारण ते टॅक्स पेड करून आले. ते 300 ते 400 दुकानं आहे जिथे 6 लाख व्यापारी, तुम्ही 40 लाख हे जे म्हटले ना सुवर्णकार सर, बंगालमध्ये, वेस्ट बंगालमध्ये 1 कोटी सुवर्णकार आहेत. आणि आज म्हणजे जवळजवळ ही इंडस्ट्री जवळजवळ 5 ते 7 कोटी लोकांची आहे. 40 लाख आणि 6 लाख नाही आहे. आणि याच्यामध्ये हे जे म्हणतात की आपण म्हणतात दुकानं उघडी साहेब, ही जी दुकानं यांनी, मी म्हणेन की यांनी स्वतः, यांचा सरकारवर प्रेशर आहे, यांना हा धंदा मिडल क्लासमधला सगळा खलास करायचा आहे. आणि म्हणून ते सरकारला दाखवतात की आम्ही तुम्हाला सपोर्ट करतोय. छोटे व्यापारी हे छोटे प्लेयर यातनं निघून जावेत आणि छोटे बेरोजगार व्हावेत. आणि हे जे मसुबा त्यांचा आहे हे कधीच शक्य होणार नाही. कारण आमची युनिटी इतकी आहे. आम्ही जरी आज मोठे लोक उघडायची म्हणतोय,
पण ते आम्हाला उघडू देत नाही. इतकी युनिटी स्टॉप आहे. आणि जर म्हणत असाल की 50% सर मला मोजून दाखवावी 50%. मी संपूर्ण भारतात पॉइंट वेट एक तरी सुद्धा जॉय लुकास कल्याण आणि तनिष्क हे जे छोटे असतील संख्येने त्यांनी आपापली दुकानं तुमच्या संपाची कुठलीही तमा न बाळगता उघडलेली आहेत हे देखील तितकीच वस्तुस्थिती आहे. माधवराव त्यांनी ज्या तीन गोष्टी सांगितल्या इन्व्हेंटरी कशी ठेवणार, माधवरावांचं उत्तर घेऊया फतेहजनजी, इन्व्हेंटरी कशी ठेवणार जी टिपिकल सोन्याची प्रक्रिया असते, सोन्याची दागिन्याची प्रक्रिया असते, ते धुतलं एका ठिकाणी जातं, त्याच्यावरची प्रक्रिया एका ठिकाणी होते, त्याच्यावरचे दागिने बनवायची प्रक्रिया दोन तीन ठिकाणी होते, अशा तीन चार ठिकाणी सुवर्णकारांकडे छोट्या छोट्या याची प्रक्रिया होत असते. मग या प्रत्येक ठिकाणी याचा स्टॉक कसा ठेवला जाणार? तो जो छोटा छोटा व्यापारी आहे तो छोटा व्यापारी कागद काम करत बसणार का? तो तेवढा शिकलेला नाही, त्याच्याकडे तेवढी व्यावसायिक सफाई नाही, तो आपल्या त्याच्याकडे हातातल्या कसबावर पिढ्यानपिढ्या जगत आलेला आहे. अशा छोट्या व्यापारा अशा छोट्या कलाकारांना अशा छोट्या कारागिरांना आपण मेक इन इंडियाच्या या भारतात बेरोजगार करताय? माधवराव हा सगळा दिशाभूल करण्याचा कांगावा आहे, कारण मुळामध्ये याच्यात 12 कोटीच्या पुढच्या लोकांवरती हा अबकारी कर बसणार आहे. ज्यांचा वार्षिक उलाढाल 12 कोटीची आहे त्यांच्यावरती ज्यांची आहे त्यांच्यावर बसणार आहे. 12 कोटीची उलाढाल असं जर आपण विचारात घेतलं तर दिवसाला 40 तोळ्याचं काम जो करेल त्याच्यावरती हा टॅक्स लागू होईल, त्याच्या खाली लागू होणार नाही. त्यामुळे छोट्या लोकांना तर या कराचा कुठल्याही प्रकारचा संबंध येतोय असं दिसत नाही. आणि जे वरचे आहेत, राकासाहेबांनी स्वतः सांगितलं की ते संघटित आहेत, त्यांच्याकडे सगळी यंत्रणा आहे, तर त्यांच्याकडे असलेल्या यंत्रणेमधून त्यांना सगळ्याचा हिशेब ठेवणं आणि त्याचे कागदपत्र नीट करणं, आजच्या जमान्यामध्ये कागदपत्र करावी लागत नाही, कॉम्प्युटराईज सगळं असतं, त्यामुळे ते मुळात त्यांच्याकडे आहे, ते तेवढे संघटित आहेत आणि ते अधिक संघटित करणंसुद्धा त्यांना शक्य आहे. परंतु त्यांना मुख्यतः सरकारला हिशेब द्यायचा नाही ही त्यातली वस्तुस्थिती आहे. एक मिनिट माधवराव, आणि याच्यामध्ये काळा पैसा कुठून येतो काय येतो वगैरे ते जे बोलतायत, एक साधा मुद्दा असा आहे की सोनं आयात होतं ही वस्तुस्थिती आहे. 600 टनपेक्षा जास्त सोन्याचा हिशेब लागत नाही असं अर्थमंत्र्यांनी म्हटलं, हे कसं काय? आणि सोन्याचा उपयोग काळा पैसा दडवण्यासाठी होतो, सोन्याचं स्मगलिंग होतं, यांना उत्तर देतो, या काही छुप्या गोष्टी नाही. मला माहिती आहे, मी फतेहजंग जी आपल्याकडे येतोय, यामध्ये सोन्याच्या वापरामध्ये सोन्याचा उपयोग काळा पैसा दडवण्यासाठी केला जातो हे सर्वांना माहिती आहे. बरोबर आहे. मग हा जो काळा पैसा दडवण्याकरता केला जातो, फतेहजींनी तेच तुम्हाला आव्हान दिलं, एका तरी सुवर्णकाराला एका तरी सोने व्यापाऱ्याला छोट्या बड्या आपण काळा पैशासहित मुद्देमालासहित पकडल्याचं एक तरी उदाहरण आपल्याकडे आहे का? फतेहजींनी संपूर्ण महाराष्ट्रासमोर तुम्हाला चॅलेंज दिलेलं आहे, एका तरी सोने व्यापाऱ्याला एका तरी सुवर्ण कारागिराला आजपर्यंत त्याच्या काळ्या पैशासकट तुम्ही पकडलेला आहे का? मग पकडलेला नाही तर केवळ संशयाच्या आधारावर त्यांना आरोपी फार तर म्हणू शकाल, त्यांना गुन्हेगार म्हणून डिक्लेअर नाही करू शकणार. शुल्क बसवत असताना बोला नाही, या अबकारी कर बसवताना उत्पादन शुल्क बसवताना चुकीची माहिती, काळा पैसा सुवर्णकाराने दडवून ठेवला असं सरकारने म्हटलेलं नाहीये. सोन्याचा उपयोग काळा पैसा दडवण्यासाठी होतो, त्यामुळे सोन्याचा हिशेब लागला पाहिजे आणि सोन्याचा हिशेब काटेकोरपणे लागावा म्हणून ही व्यवस्था आपण आणतो. सोन्याचा हिशेब काटेकोरपणे लागावा म्हणून वैषम्य असण्याचं कारण केलेली आहे. व्यवस्था नकोशी का, काटेकोर व्यवस्था का नको, हा त्यातला माझा प्रश्न. जयराज, जगातली दुसऱ्या क्रमांकाची चीन नंतरची व्यापारी बाजारपेठ सोन्याची कुठली असेल तर ती भारताची बाजारपेठ आहे. गेल्या 1.5 ते 2.5 महिन्यापासून हे सगळे व्यवहार ठप्प झालेले आहेत. 85,000 कोटीचा जास्त फटका आपल्या अर्थव्यवस्थेला बसला आहे. हे कशाचं लक्षण आहे? एक नवीन व्यवस्था आणायचा प्रयत्न सरकार करत आहे, त्या व्यवस्थेला विरोध करणारे या ठिकाणी तुम्हाला दोषी वाटतायत का? नवीन व्यवस्था आणणारे काहीतरी मनात हेतू बाळगून ही व्यवस्था आणतायत, कारण पूर्वीच अशी व्यवस्था आणायला याच लोकांनी विरोधी पक्षात असताना विरोध केला होता. खरं तर या धंद्यातील लोक हे भाजपचे समर्थक आहेत असं म्हणजे होते, पण ते आज एक ही भूल कमल का फूल म्हणतात. पण आजचे हे झाले, तर भाजप एवढी जर का मोठी किंमत देत असेल
तर त्यामागे तेवढं मोठं कारण असण्याची शक्यता आहे. जसं आता माधव भंडारी म्हणाले की 600 टन सोन्याचा हिशेब लागत नाही. आता सोन्याची गोष्ट अशी आहे की सोन्याची ज्वेलरीची दुकानं ही गोष्ट वेगळी आहे. तो संस्कृतीचा भाग आहे. जेव्हा कुठल्याही संस्कृतीचं आपण पाहणी करतो तेव्हा त्या काळात कुठले दागिने लोक वापरत होते याची पाहणी होते. आणि सोन्याचा दुसरा अंग असं आहे की त्याला गॉड्स ओन करन्सी म्हणतात. ती क्वासी करन्सी आहे कारण ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणाहून नेता येतं, ठेवायला कमी जागा लागते आणि त्याला लिक्विडिटी आहे, त्यामुळे ते करन्सी म्हणूनही वापरलं जातो. आता तिसरा मुद्दा असा आहे याच्यातला की सोन्याचा डिमांड हा इन इलॅस्टिक आहे. म्हणजे जी मागणी आहे ती दुधासारखी किंवा पाण्यासारखी नाही आहे. तर संप करून राकाजी हा प्रश्न मिटेल असं मला वाटत नाही, कारण लोक थांबतील किंवा इतर राज्यात जातील किंवा तनिष्ककडे जातील. हा प्रश्न सोडवायचे इतर मार्ग संघटनेने वापरून सरकारची चर्चा करावी याच्यावर जर का काही मार्ग नाही. मला ब्रेक वर जाण्यापूर्वी तुम्हाला छोटासा प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे सोन्याच्या व्यापारात भारतामध्ये आत्ता पारदर्शकता आहे का आणि या प्रस्तावित बदलामुळे त्याच्या अंमलबजावणीनंतर ती पारदर्शकता येईल का? आत्ता पारदर्शकता आहे असं मला वाटत नाही, कारण 600 टन जर का हिशेब लागत नसेल असं केंद्र सरकार म्हणतंय तर पारदर्शकता नाही आहे. आणि याच्यामुळे पारदर्शकता येईल असंही मला वाटत नाही, कारण मग त्या 1% मार्ग काढणारेही लोक असतात. काय एक्साईज काय एकटा याच इंडस्ट्रीवर आला असं नाही, सगळ्या इंडस्ट्रीवर आहे. आणि काही इंडस्ट्रीमधले एलिमेंट असे असतात ते हुशार असतात, चला आता टॅक्स एक्साईज आला आता बाहेर से माल निकालेंगे, पीछे से माल निकालेंगे, असंही होतं. म्हणजे याच्यामुळे एक प्रकारे दुसऱ्या समानांतर अर्थव्यवस्थेला पुन्हा एक प्रकारची चालना मिळेल असा आपल्याला धोका अशी धोका मला वाटतो. इकडे 600 टन सोनं आयात केलं, नेमकं कुठे गेलं त्याचा हिशोब लागत नाही, तर दुसरीकडे पारदर्शकता नाही म्हणून या व्यवस्थेनं पारदर्शकता येईल असं समजायचं काही कारण नाही आहे. प्रश्न आणखीन अधिक गंभीर होत चाललाय. चला चर्चा करूया आणखीन एका ब्रेक नंतर. कुठे जाऊ नका, पाहत राहा G24 आपण पाहत आहे फक्त 1%. G24 रहा एक पाऊल पुढे.